नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला खूप सुख, शांती आणि समृद्धीचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, माझा चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलला मी कोकणातले छान छान व्हिडिओ टाकते. तसेच कोकणातल्या नेचर व्ह्यूज असतात शॉर्ट्समध्ये. तसेच महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत. तर नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. काय करताय मंडळी? स्तुती आहेस. हाय स्तुती, हॅलो, वेलकम चॅनलवर. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुझं खूप खूप स्वागत आहे. खूप छान वाटलं लाईव्हला आल्याबद्दल. जेवण झालं का? हो ग, बनवून झालंय, जेवायचं आहे. आता छोटीला आणलं, ती आता थोडंसं खेळते. मग नंतर 2:15 2:30 मुलगी येणार, मग ती जेवणार, मग मिस्टर येणार, त्यांच्यासोबत मी जेवणार. असं आमचं रुटीन आहे. तर थँक्यू सो मच स्तुती, लाईव्हला जॉईन झालीस. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. थँक्यू सो मच आदित्य. हाय आदित्य. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही का रडताय नक्की सांगा मला. स्तुती ताई, आज यायला लय उशीर केला लाईव्ह. अगं छोटी मुलगी आहे, तिच्या स्कूलचा टायमिंग चेंज झाला. पहिली 12ला यायची, आता ती 1 वाजता येते, त्यामुळे मला 15 मिनटं उशीर झाला. स्तुती, सॉरी ताई, रात्री येऊ शकले नाही मी लाईव्ह मी आले, पण तुम्ही लाईव्ह बंद केली वाटतं. नोटिफिकेशन आलं तर मला तुमचं. हो ग, नंतर मी बंद केली लाईव्ह. आणि असू दे ग, सॉरी नको बोलू. थँक्यू सो मच, तू लाईव्हला येतेस माझ्या. आदित्य, गर्लफ्रेंड मी चीट केलं. गर्लफ्रेंडने चीट केलं? अरे देवा, सगळ्यांचे हेच हाल आहेत की गर्लफ्रेंड चीट करते, कधी कधी बॉयफ्रेंड चीट करतोय. काय करायचं आदित्य दादा? कलयुग आहे रे, कलयुग आहे, घोर कलयुग. सच्ची प्यार की कदर नहीं होती इस जहान में. आदित्य दादा कुठून बोलताय नक्की सांगा. माझा बॉयफ्रेंड नाही आहे, माझा नवरा आहे, नवरा. आदित्य दादा, माझा बॉयफ्रेंड नाही आहे, माझा नवरा आहे. निलेश दादा नमस्कार. निलेश दादा, आदित्य दादा विचारतोय तुमचा बॉयफ्रेंड आहे का? कोण आहे असं बोलायला लागले? आदित्य एक दादा आहे, त्याच्या गर्लफ्रेंडने चीट केलंय, तो विचारतोय तुमचा बॉयफ्रेंड आहे का? निलेश दादा म्हणते मजेत ना. हो निलेश दादा, मी मजेत. सुनील कापसे, सुनील दादा नमस्कार, कुठून बोलताय? निलेश दादा म्हणतोय प्रणित येणार आहे हा परत. हॅ, सच्ची? खरोखर? टेनिस क्रिकेट, हाय टेनिस क्रिकेट, कुठून बोलताय? लाईव्हला स्वागत आहे तुमचं. सुनील कापसे, कोल्हापूरवरून बोलताय वय? खूप भारी सुनील दादा, लाईव्हला तुमचं स्वागत आहे माझ्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. निलेश दादा
वाटतं. हो स्तुतीताई, निलेश दादा आले बघा. बिपिन दादा नमस्कार, नमस्ते. कहाँ से हो रहा है ये है महाराष्ट्र से. आप कहाँ से हो? आदित्य, मॅडम गर्लफ्रेंड कशी बनवू नवीन? आदित्य दादा, तू स्कूल कॉलेजला आहेस का? मग सांगते पुढचं उत्तर. टेनिस, मुंबईवरून बोलतो मी. वाव, टेनिस. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. खूप छान वाटलं, मुंबईवरून माणसं जॉईन होत आहेत. मी देवगडचा गाव माझं. अरे वा, कोकणातले तुम्ही. कोकणातले मालवणी येता मग काय. सुनील दादा विचारते गाव कोणतं? सिंधुदुर्ग जिल्हा हेच माझं गाव आहे. बिपिन दादा बोल रहे हैं उड़ीसा से. आपका स्वागत है भाई. बिपिन भाई, आपका स्वागत है मेरे चैनल पर, कोकणची माणसं साधी भोळी चैनल पर. मेरा चैनल है कोकण से, महाराष्ट्र से. आप चैनल पे नए हो तो प्लीज़ डबल टैप करके लाइक करना और चॅनल को सबस्क्राईब करना. टेनिस दादा, चॅनलला लाईक करा आणि मालवणी माणसांना सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करून. इन विपुल, हाय विपुल. पीटर यागमा, हॅलो हॅलो पीटर दादा, नमस्कार. कॉलेज तर कॉलेजमध्ये कशाला जातात बाबा? अभ्यास करायला ना. अभ्यास कर. गर्लफ्रेंड काय पुढे पुढे भेटत जातील तुला. अभ्यासात हुशार झालास ना तर गर्लफ्रेंड तुझ्या पाठवून येतील बघ. तुला पटवायची गरज लागणार नाही. स्तुती म्हणते निलेश दादा जेवण झालं का? स्तुती स्वागत आहे. निलेश दादा काय करतोय? टेनिस येता मग विषय काय हा? विषय काय नाही, नुकतीच सुरुवात असा लाईव्हची आणि तुम्ही स्टार्टिंगलाच माझ्या लाईव्ह केलास, खूप बरा वाटला. बरे असाय हापूस आंबो मुंबईच्या बाजारपेठेत दिलो असा कळला. जेवण झालं का? सुनील दादा विचारतात. हो दादा, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. तुमचं झालं का? अभिजित शॉर्ट्स, श्री दादा तू कसं आहे? तुझं मनापासून. श्री दादा कोण? तू कसं आहे? तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे. तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे. तुझं भाऊ आलं आहे. तुझं माझं भाचीचं मामा आलं आहे. थँक्यू अभिजित. सीमा राठोड, हाय सीमाताई, नमस्कार. कशी आहे तुमची तब्येत? कॉलेजमध्ये आहात ना आदित्य दादा? मग अभ्यास करा. मुली काय नंतर येतील तुम्हाला बघायला, तुमच्या पाठून फिरतील, पण आधी अभ्यास करा. मोठे व्हा, छान करिअर करा चांगलं. सीमाताई म्हणतात जेवण काय झालं काय जेवण? नाही ताई, नाही जेवण बनवून झालंय पण जेवली नाही आहे. निलेश दादा म्हणतोय टेनिस देवगडमध्ये कुठले गाव? तर टेनिस दादा, निलेश दादा पण देवगडचे आहेत. त्यांना गाव सांगा तुमचं. प्रीती, बापरे किती दिवसांनी, कशी आहेस? कोणत्या सिटी ग तुझी? नील दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. नील दादा, तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला जॉईन झालात का? आदित्य दादा म्हणते कॉलेजमध्ये सगळ्या मुली मिंगळे आहेत. मिंगळे म्हणजे काय? मिंगळे म्हणजे काय? सुनील दादा म्हणतायत हो. सुनील दादा, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मराठी माणसांना सपोर्ट करा. माझंही नवीनच चॅनल आहे. प्लीज सपोर्ट करा चॅनलला. तुमचं पण चॅनल आहे का दादा? असं वाटतंय मला तुमचं DP बघून वगैरे. टेनिस क्रिकेट, माझं पण ओल्ड चॅनल ब्लॉक झालंय. गणपतीमध्ये रील्सचे सॉन्ग टाकून आता हे न्यू चॅनल आहे माझं की सपोर्ट नाही होत आहे या न्यू चॅनलवर. टेनिस दादा घाबरू नका, पण मला सांगा तुमचं ओल्ड चॅनल ब्लॉक का झालं? टेनिस दादा मला सांगा की तुमचं चॅनल ब्लॉक का झालं, काय रिझन होतं? तब्येत आता बरी आहे ताई. ओके सीमाताई, काळजी घ्या स्वतःची.
2-4 दिवस ॲडमिट होते ताई, 15 सलाईन लावले. बापरे! आता बरं वाटतंय का? नीलेश दादा म्हणतो, आदित्य खुद को बना बुलंद इतना कि तुझे लड़की का पीछा नहीं, लड़की तेरे पीछे पीछा करे. बोला वाह वाह, क्या बात है वह. सही बोला निलेश दादा, खरंच छान बोललास. पडेल कॅन्टीन मधलो, पांडेल कॅन्टीन मधलो. टेनिस दादा असत पडेल कॅन्टीन मधले देवगडचे. मेसेज मिस कुठला रे? कुठला मेसेज मिस झाला? सुनील कापसे आदित्य दादा मध्ये प्रत्येक पोरीचा BF आहे. अरे तू पोरींना कशाला पटवतो? जाऊ दे सोड. सुनील दादा म्हणतात कोकणची माणसं साधीभोळी नसतात, लय हुशार असतात. दादा असं वाटतंय का? साधीभोळी नुसतं साधीभोळी असून काय उपयोग? थोडा हुशारपणा पण असायलाच पाहिजे ना. काय म्हणताय? बरोबर ना सुनील दादा? बिरबल बिरबल पावसान ऋतिक कुमार. हाय ऋतिक कुमार, कसे आहात तुम्ही? कहाँ से हो आप? स्तुती एस आदित्य दादा कॉलेजला पण शिक्षण ज्ञान घ्यायला जातो. आदित्य स्तुती YZ गप्प बस. आदित्य दादा तुम्ही असं का बोलताय? गप्प बस. आदित्य दादा त्या तुमच्यापेक्षा खूप मोठ्या आहेत, त्यामुळे प्लीज रिस्पेक्टने बोला. मिंगल ग मीन्स सगळे एकमेकांसोबत जोडी जमली आहे असे म्हणायचं आहे त्याला. ओ माय गॉड, मिंगल, आम्हाला हे माहीतच नाही मिंगल. मानसी हाय ताई, हाय ताई, लाईक डन. थँक्यू मानसी, तुझं स्वागत आहे लाईव्हला. मानसी ताई आली वाटतं. हो मानसी ताई आली. मानसी बोलते हॅलो निलेश दादा नमस्कार. स्तुती म्हणते मानसी ताई जेवण झालं का? निलेश दादा म्हणतोय माझी लाडू बहीण स्वागत आहे मानसी. मानसी म्हणते हाय स्तुती ताई, तुम्ही आलात लाईव्हला आज. सीमाताई म्हणतात पिशवीला सूज आली म्हणतायत, डॉक्टर सोनोग्राफी केली तर. अरे बापरे. मग मग आता औषधं वगैरे चालू आहेत का? वैभव म्हणतात हाय हाय वैभव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. पटापटा मित्रांनो लाईक करा चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कशा आहात ताई? वैभव दादा मी छान आहे, तुम्ही कुठून बोलताय? होय होय आली मी निलेश दादा. वैभव स्तुती दिदी हाय. हो स्तुती दिदी हाय. मंगेश उमासरे हाय. मंगेश दादा कुठून बोलताय? बाळासाहेब केदारी नमस्कार बाळासाहेब दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. निलेश दादा म्हणते दिवा पॅसेंजर कोकण कन्या हो किंवा मागे वंदे भारत हो. हे का? काय त्या अस्तपल जय भीम म्हणताय. जय भीम दादा. नमस्कार ताई साहेब. GH एंटरटेनमेंट GHL एंटरटेनमेंट व्लॉग. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी स्तुती ताई जेवलात तुम्ही असं मानसी विचारते. मानसी बोलते निलेश दादा कसं वाटलं माझं लाईव्ह, जमत आहे का मला? मानसी कधी घेतलेलंस तू लाईव्ह? मला सांगतच नाही, मला यायलाच मिळत नाही तुझ्या लाईव्हला. मानसी निलेश दादा जेवलात? स्तुती टायमिंग चांगलंच बोलले आहे ना, काय वाईट बोलले नाही ना त्याला. निलेश दादा म्हणतात मस्त होती लाईव्ह मानसी. पिंटू म्हणतात कुठून? पिंटू दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा. मानसी म्हणते थँक्यू निलेश दादा. सीमाताई म्हणतात गोळ्या औषधं दिले काही 5,000चे काय सांगायचं तुम्हाला, खूप गोळ्या दिल्या ताई, एवढं गोळ्या कधी खायची? महिनाभर गोळ्या औषधं दिली डॉक्टरांनी. ताई घाबरू नका, गोळ्यांनी घ्या, त्याने तुम्हाला बरं वाटेल. काळजी घ्या स्वतःची. आणि दिलेली औषधे टायमिंगवर घेत जावा. मानसी म्हणते मी 11ला येते रोज. हो का मानसी? उद्यापासून मी पण येईल तुझ्या लाईव्हला. निलेश दादा म्हणते मानसीने खूप छान केली लाईव्ह, मला वाटले नव्हते इतके चांगली बोलेल. मस्तच सुरुवात झाली आहे.
निलेश दादा तू पण गेलेलास का लाईव्हला? मानसी म्हणते आणि इव्हिनिंगला घेतलं तर 6 नंतर. ओके मानसी. निलेश थांबा हा येतो 10 मिनिट नंतर. ओके निलेश दादा. स्तुती म्हणते नाही जेवण झालं मानसी ताई. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि छान छान कमेंट करा लवकरात लवकर. सुरेखा ताई म्हणतायत हाय. सुरेखा ताई कुठून बोलतायत? हाय सुरेखा ताई तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. सीमाताई म्हणतायत मानसी ताईचं लाईव्ह सांगत जावा म्हणजे मी पण लाईव्हला येत जाईन माझी जॉईल जाईल ताईच्या. ओके मानसी सांगत जा बीडवरून. वाव सुरेखा ताई खूप छान. बीडवरून तुम्ही लाईव्हला आला आहात. थँक्यू सो मच. तर खूप छान वाटलं. कंटिन्यू राहा आमच्यासोबत. इथं सर्वजण मराठी माणसंच आहेत. खूप छान मजा येते गप्पा मारायला. जेवण झालं का सुरेखा ताई? सीमा राठोड किती वाजता लाईव्ह घेता? मानसिकता आहे ते सांगत जा म्हणजे मी तुम्हाला पण तुमच्या लाईव्हला जॉईन होईल. तर मानसीचं लाईव्ह असतं सकाळचं 11 वाजता घेते मानसी आणि इव्हिनिंगला 6 वाजता असते असं ताई म्हणतायत. मानसी ताई म्हणतायत तर प्लीज मानसी ताईंना पण जॉईन व्हा. आदित्य म्हणतायत प्रीती भगवंताने किती सुंदर नाव बनवलं आहे. प्रीती या शब्दाचा अर्थ प्रेम स्नेह आनंद आणि दयाळूपणा असा होतो. हा शब्द संस्कृतमधील प्रीती या शब्दावरून आला आहे. थँक्यू थँक्यू आदित्य दादा. खूप छान लिहिलात. कोणत्या इयरला आहात आदित्य दादा नक्की सांगा मला. तुम्ही कॉलेजमध्ये कोणत्या इयरला आहात? सुरेखा ताई म्हणतायत हो झालं. तुमचं झालं का जेवण? हा सुरेखा ताई बनवलंय पण जेवायचं आहे. त्यानंतर नवीनच आहात का सुरेखा ताई? पहिल्यांदा जॉईन झालात का माझ्या चॅनलला? सीमाताई म्हणताय संध्याकाळी 11 की सकाळी 11 ताई हे सांगा की. सीमाताई तिचं सकाळी 11 वाजता असतं, रात्री 11 वाजता नसतं, दुपारचं. आदित्य आणि हो प्रीती मॅडम तुम्ही नावाप्रमाणेच गोड आहात. फक्त नाव सुंदर आहे असं नाही, तुम्ही देखील सुंदर आहात. थँक्यू आदित्य दादा. थँक्यू सो मच. थँक्यू थँक्यू. तर आदित्य दादा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. ओके चालेल का? करणार का सबस्क्राईब चॅनलला? नक्की कर हा. निखिल पवार म्हणतात गॉगल काढा ना अजून मस्त दिसायलाय तुम्ही. जर मी गॉगल काढलं ना तुम्हाला या कमेंट दिसणार नाही नीट. थोडंसं ब्लर येईल आणि डोळे दुखतील. सॉरी हा दादा. निखिल दादा कुठून बोलताय? निखिल दादा नक्की सांगा. अवधूत पाटील हाय अवधूत दादा. स्वागत आहे तुमचं चॅनलला. स्तुतीताई म्हणते सीमाताई कोण आहेत? सीमाताई पण सबस्क्रायबरच आहेत. आपले यूट्यूब फॅमिलीज आहे. मानसी बोलते कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा लाईव्हला. तर मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. सुरेखाताई म्हणतात हो आजच आले मी. तर सुरेखाताई माझं रोज असतं म्हणजे 1चा टायमिंग असतो पण आता थोड्या दिवसा म्हणजे आजपासून थोडंसं लेट होईल. 1:15 वाजतील पण माझं लाईव्ह असतं 1:15 वाजता. तर नक्की तुम्ही जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर ताई तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल की मी लाईव्ह आलं आहे माझं. तर प्लीज मराठी माणसांना सपोर्ट करा तुम्ही. कारण माझ्या चॅनलला जास्त करून मराठीत लोक असतात आणि खूप सपोर्टिव्ह आहेत. मीही तुमच्याकडून आशा करते की तुम्हीही मला सपोर्ट कराल. थँक्यू सुरेखाताई. अवधूत दादा म्हणतायत कुठून बोलतोय? अवधूत दादा मी बोलते कोकणातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही खैसून बोलताय नक्की सांगा.
उद्यापासून लाईव्हला येते ताईच्या, मानसी ताईच्या 11 वाजता. हो सीमाताई, नक्की या मानसी ताईच्या लाईव्हला. सीमाताई म्हणतात 10 नंबरला लाईक केले ताई. ओके सीमाताई, थँक्यू सो मच. निखिल दादा म्हणतायत शिर्डीवरून बोलतायत. अरे बापरे, साईबाबांच्या जवळ जवळ जाऊन बोलताय तुम्ही, खरंच खूप भारी. शिर्डी खूप छान आहे ना दादा. निखिल दादा, शिर्डी खूप छान आहे ना. श्री स्वामी समर्थ दादा. दत्तात्रय यादव म्हणतायत ताई नमस्कार ताई. दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलला. कसे आहात तुम्ही? तुम्ही कसे आहात असं दत्तात्रय दादा विचारतायत. तर मी छान आहे दत्तात्रय दादा, खूप सुंदर, थँक्यू सो मच. कॉलेज वगैरे नाही हो, मी शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ फार्मसी, डेक्कन पुणे जिमखाना या ठिकाणी नुकताच HOD म्हणून कार्यरत झालो आहे. आणि आणि हो, नक्की सबस्क्राईब करणार बरं का. मग काय दादा, माझी काही फिरकी घेत आहे का? कॉलेजमधल्या मुली पटत नाही, कॉलेजमधल्या मुली पटत नाही म्हणून सांगताय. पण तुमच्या कॉलेज म्हणजे तुमच्या कॉलेज टायमिंगला पण असंच असेल ना, की मुली भाव देत नाही. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. रोज 1 वाजता माझं लाईव्ह असतं, तुम्हाला मजा येईल. इथं खूप मराठी माणसं आहेत जी कोकणातली पण आहेत, आणि मी स्वतः कोकणातली आहे. या कधीतरी कोकण पाहायला. मानसी म्हणतात आमचे बंधू कुठे गायब झाले, 10 मिनटं येतो असं बोलले. येणार गो, येणार. अवधूत पाटील, तुम्ही कुठून बोलताय? मी आहे कोकणातली दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. निलेश दादा म्हणते आलो, आय एम बॅक. येस निलेश दादा, भारीच. सुरेखाताई म्हणते ओके, करते सपोर्ट. थँक्यू सुरेखाताई. आणि रोज लाईव्हला येत जा, खूप छान वाटेल तुमच्याशी गप्पा मारायला. तुमचं पण चॅनल आहे का सुरेखाताई? अवधूत दादा बोलतायत कोल्हापूरवरून. अरे वा, छान छान छान, खूप छान. खरंच खूप मराठी माणसं लाईव्हला जॉईन होत आहेत, खूप बरं वाटतंय. मराठी माणसांची गोडी खरंच खूप भारी आहे, काय सांगायचं. अवधूत दादा, तुमचं खरंच खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. किरण दादा म्हणतात हाय. हाय किरण दादा, कसे आहात तुम्ही? मानसी म्हणते निलेश दादा 100 वर्ष आयुष्य आहे बघा. आताच बोलली माझे बंधू कुठे गायब झाले आणि तुम्ही आलात. मानसी बोलते ओके सीमाताई, नक्की या माझ्या लाईव्हला. थँक्यू, तुमचा सपोर्ट असाच असू द्या. असणार मानसी, तुला सर्वांचा सपोर्ट असणार. आणि मी तर सांगते की सर्वांना, मानसीचं कुकिंग चॅनल वगैरे चॅनल आणि आहे, खूप छान क्रिएटिव्हिटी आहे तिच्यात, तर नक्की तिच्या चॅनलला जावा. माझ्या प्रत्येक व्लॉगला तिची कमेंट आहे मानसी म्हणून, तर तिला प्लीज सबस्क्राईब करा आणि तिच्या लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. मराठी माणसानेच माणसाचा सपोर्ट केला पाहिजे. तर खरंच खूप धन्यवाद. रामेश्वर जाधव, नमस्कार. नमस्कार रामेश्वर दादा, कसे आहात तुम्ही आणि कुठून बोलताय? लक्ष्मण उंबरे, लक्ष्मण दादा नमस्कार, जय शिवराय. लक्ष्मण दादा जय शिवराय, कुठून बोलताय लक्ष्मण दादा? आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. दत्तात्रय दादांचा नेहमीचा क्वेश्चन, आलो नाही पंढरपूरला दाई? आता निघते दादा. राहुल दादा म्हणतात गुड आफ्टरनून रिस्पेक्टेड मॅम. काय राहुल दादा, रोज तुम्ही मला असंच म्हणताय, मी प्रिन्सिपल वाटते काय? गुड आफ्टरनून रिस्पेक्टेड मॅम, थँक्यू. निलेश दादा म्हणते स्वामी समर्थ आयडीचे खूप होतंय, फाशी द्यायची वेळ आली. खूप समजावले, समजत नाही आहे, इग्नोरच करते म्हणून त्यांना. परत केला का दादा मेसेज? अरे प्रत्येकाची मर्जी असते यार, काय सारखं सारखं है ना. दत्तात्रय दादा म्हणता येतं हा, येतंय. अवधूत दादा म्हणते धन्यवाद ताई, धन्यवाद दादा. अवधूत दादा,
माझं रोज 1 सव्वा 1 वाजता आता लाईव्ह असतं. प्लीज जॉईन व्हा रोज. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलंत ना दादा, तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल आणि खूप आनंद होईल जर तुम्ही मला जॉईन झालात तर. स्तुती ताई, आदित्य दादा हे नाही दुसरे आलेत मगाशी. सॉरी, अवधूत दादा. ताई, आदित्य दादा हे नाही दुसरे आलेत मगाशी. ओके. दीपक दादा म्हणतात जय लहूजी. हे काय लहूजी? दीपक दादा नमस्कार. मानसी, स्तुती ताई कशी आहे तब्येत तुमची? मिस्टर सत्यम, माका फुल सपोर्ट. माझो फुल सपोर्ट असा म्हणायचा अरे तुका. एकदम ओके. बीड जिल्हा, रामेश्वर दादा म्हणतायत. बीड जिल्ह्यावरून दादा बोलतायत. तर धन्यवाद रामेश्वर दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. नवीनच आहात का? फर्स्ट टाइम जॉईन झालात का? निलेश दादा नमस्कार. हे दुसरे निलेश दादा आहेत. नमस्कार निलेश दादा, कसे असाय तुम्ही? स्वप्नील के, अरे बापरे, खूप दिवसांनी सांगलीचे आलेत माणसं. स्वप्नील दादा नमस्कार. मला वाटलं विसरलात की काय तुम्ही. आदित्य दादा म्हणतात मी आत्ताच आलोय का, आपण काहीतरी गैरसमज करून घेत आहे, मी नवीन आहे. म्हणजे काय? हो आदित्य दादा, तुम्ही तर नवीनच आहात, आजच तुम्ही लाईव्हला आला आहात, माहिती आहे मला. राजेंद्र तुपे, हाय राजेंद्र दादा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. निलेश दादा म्हणते चला आज बरेच जण आहेत, कोडी होऊन जाऊ दे. अरे वा, ठीक आहे ठीक आहे. निलेश दादा तू सुरुवात कर, किंवा मानसी चल कोडी घालायला सुरुवात कर. मानसी म्हणते काय झालं ताई, आज काय बोलले? स्वामी समर्थ चॅनल आहे चॅनलचे. अगं ते सांगतायत भर म्हणून, जाऊ दे. अवधूत पाटील, हो केलं. थँक्यू अवधूत दादा, थँक्यू सो मच. अवधूत दादा तुम्हाला कोडी येत असतील तर तुम्ही घालू शकता. हा, मी तुका नमस्कार करता. स्वप्नील दादा, निलेश दादा, स्वप्नील दादा मालवणी बघ काय भारी बोलतात. मी तुका नमस्कार करता. स्वप्नील दादा असं म्हणायचं, मी तुका नमस्कार करतोय असं म्हणा. कर्तय. थँक्यू स्वप्नील दादा, तुम्ही माका नमस्कार करताय. माझोही तुमका नमस्कार. कसे असाय नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा. मानसीमध्ये निलेश दादा मला रिप्लाय नाही केलात ना, कट्टी आता. रामेश्वर दादा म्हणते श्री स्वामी समर्थ शिव गोर्श. श्री स्वामी समर्थ रामेश्वर दादा. रामेश्वर दादा थँक्यू सो मच. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रामेश्वर दादा नवीनच आहात ना, प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन येत जाईल दुपारची, जेव्हा मी लाईव्ह येईन तेव्हा. जर तुम्हाला असं वाटत असेल ना दादा तरच करा, असं काही जबरदस्ती नाही. पण जर तुम्हाला वाटलं की एखाद्या मराठी माणसाला सपोर्ट करावा तर नक्की करा. मानसी बोलते हो तुमची आठवण आली होती स्तुती ताई, आज लाईव्हला मी. ओके. स्वप्नील के, नाही नाही विसरलो, ऑफिसमुळं कधीतरी येतो. ओके स्वप्नील दादा, चांगलं आहे चांगलं आहे, चालेल चालेल. काय म्हणजे कधीतरी तुम्हाला जमलं तेव्हा येत जा, काही प्रॉब्लेम नाही. अवधूत दादा म्हणतायत हाय हाय अवधूत दादा. अगं बाई माझा पिंट्या, लाईक डन, थँक्यू. पिंट्या दादा कुठून बोलताय नक्की सांगा. अवधूत दादा म्हणतायत ओके थँक्यू. निलेश दादा म्हणतात मानसी लेडीज फर्स्ट. निलेश दादा, मानसी मानसी तू फर्स्ट सांगू शकते. मानसी होते काय त्यांना काय प्रॉब्लेम आहे ताई, तू लक्ष नको देऊ, प्रत्येकाची चॉईस असते, जाऊ दे. हो ग, मी त्यांना एकदाच रिप्लाय दिला. स्वप्नील दादा म्हणतात करतोय करतोय. करा करा. निलेश स्वप्नील दादा लाईक करा चॅनलला. अवधूत दादा म्हणताय इथंच आहे पण दिसत नाही.
अरे वा, म्हणजे कोडं घातलं का? इथंच आहे पण दिसत नाही. हवा. ह्याचा आन्सर कदाचित हवा असेल. सुधाकर दादा म्हणते आपण सुंदर बोलत आहात, तसेच आपण वक्तृत्व आणि नेतृत्व करत राहा. आपण कोकणी आहात, आम्ही रायगडकर तळा. थँक्यू सुधाकर दादा, खरंच खूप थँक्यू. तुम्ही रायगडवरून माझ्या लाईव्हला जॉईन झाला आहात, खूप छान वाटलं. हो दादा, आम्ही कोकणी आहोत. तर तोच माझा मुद्दा आहे की जे मनात आहे आणि जे आपलं खरं एक व्यक्तिमत्व आहे ते आपण आज समोर साजरं करतोय. तर थँक्यू सो मच, तुम्ही मला एक छान कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. आणि चॅनलला दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला आपण छान बोलू आणि तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल. थँक्यू सुधाकर दादा, थँक्यू सो मच. खरंच मराठी माणसं माझ्या चॅनलला जॉईन होतात, खूप बरं वाटतंय. निलेश दादा हो स्तुतीताई, सॉरी अजून माणसे. अगं बाई माझा पिंट्या, अय्यो बाबू, छान छान. निलेश दादा म्हणताय स्वप्नील शिकत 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 स्वप्नील शिकत शिकत. होय स्वप्नील दादा मालवणी शिकतायत. सुलक्षा, हाय सुलक्षा, काल बिझी होतीस ना? स्तुती म्हणते मानसीताई माझी तब्येत बरी आहे. त्यानंतर मानसी बोलते हो स्तुतीताई. निलेश दादा म्हणते मानसी कोणत्या मेसेजचा रिप्लाय नाही दिला, मीच झाला असेल याल, सॉरी. मानसी म्हणते सॉरी नको मला निलेश दादा. पिंट्या दादा नाही, पिंट्या बोला फक्त. हो का पिंट्या दादा? नाही बोलत पिंट्या दादा. सुलक्षताई म्हणता आज तारले फ्राय खाल्ले, किती गो तुझी मजा असा. एबी गेमर स्क्वॉड, हॅलो एबी गेमर स्क्वॉड, कसे आहात तुम्ही? तुम्ही मला काही टिप्स देणार होता, गायबच झाला दादा तुम्ही. गरीब माणसाला काहीतरी हेल्प करा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मानसी बोलते जाऊ दे निलेश दादा, तो मेसेज गेला असेल. एबी गेमर स्क्वॉड हाय. स्वप्नील के लाईक पण करलंय चॅनलला, असं म्हणायचं, लाईक पण केलंय चॅनलला. ओके स्वप्नील दादा, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. रामेश्वर दादा म्हणताय हिंदू राष्ट्र हे मी पळला सपोर्ट केलं आहे, लाईक सबस्क्राईब केलं आहे. तुमचं भाषा शैली चांगली आहे, भाषा शैली. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. आमची भाषा आहे म्हणजे मराठी बोलतोच, पण आमची जी बोली भाषा आहे ती मालवणी आहे आणि या मालवणी भाषेचा मला खूप अभिमान आहे आणि माझ्या मुलांनाही मी तीच शिकवली आहे. भले तुम्ही शाळेत जाऊन तुम्ही तुमची लँग्वेज बोला काही असेल ती, पण जी आपली बोली भाषा आहे तिला नको विसरू. हो बरोबर, थँक्यू. सुलक्षताई, निलेश दादा गाव कोणता तुझा? निलेश दादा उत्तर दे सुलक्षताईला. अवधूत दादांचा मेसेज कुठे गायब झाला? एबी गेमर हॅलो. निलेश दादा म्हणतात अवधूत इतके सगळे मास्टर आहेत कोडी सोडवायला, तू मानसीचे कोडे सोडवून दाखव. हो हो मानसीचे कोडे सोडवून दाखवा. स्तुती, मानसीताई जेवण झालं का? एबी गेमर हॅलो हॅलो एबी गेमर. मानसी कधीही एवढं हार्ड असतात निलेश दादा माझे कोडे. मानसी म्हणते कधी एवढे हार्ड असतात निलेश दादा माझे कोडे? निलेश दादा दे उत्तर. मानसी म्हणते हो जेवण झालं स्तुती ताई जेवायचं आहे. अवधूत दादा म्हणतायत ओके. अवधूत दादा तुम्ही पण घाला की कोडी. अजून फैजा खान मेसेजच नाही आहे त्यांचा काय दिसत, तरी पण नमस्कार. सुधाकर दादा म्हणतायत आमचे नातेवाईक कणकवलीचे असा. हो का ने सुधाकर दादा, कणकवलीत कुठे? निलेश दादा म्हणता सुलक्षा गाव देवगड असा, सासर शिरोडा जवळ आहे.
तुम्ही शिरोडाचे आहात ना, असं निलेश दादा सुलक्षाला विचारताय. फैजान खान म्हणतायत हेलो मॅम. हेलो, कहाँ से हो आप? सुलक्षा म्हणतात होय. मानसी चलो बाय बाय. का ग मानसी, का चाललीस? सुलक्षा ताई म्हणता माका कसे ओळखतात? अगं तू याच सांगलेलंस त्यांका माझ्या लाईव्हवर, मी शिरोड्याचा म्हणा. ए बी गेमर म्हणतात हो आता देणार आहे. धन्यवाद. द्या द्या, जर तुमची इच्छा असेल तर नक्की काही टिप्स द्या, जेणेकरून मला माझं चॅनल ग्रोथ करायला फायदा होईल. आणि नाही दिला तरी तुमचं माझ्या चॅनलला वेलकम आहे. मी मराठी. सुलक्षा म्हणता काका. काय काका? अगो काका नाही आहेत ते, दादा म्हण. मी मराठी. हाय, मी मराठी. स्वागत आहे तुमचं चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि खूप कुठून बोलताय नक्की सांगा. मी आहे कोकणी. निलेश दादा, दुसरे निलेश दादा म्हणतात हाय. हाय निलेश दादा, हाय हाय. मी मराठी म्हणतायत हाय. फैजन खान म्हणतात आम्हाला हे मराठी भाषेचा खूप अभिमान आहे ताई. अरे वा, खरंच खूप छान बोलताय तुम्ही. तुम्हाला पण अभिमान आहे ना? सर्वच मराठी माणसांना आपल्या मराठी भाषेचा अभिमान असायला पाहिजे. ताई तुम्ही, मला वाटलं की हिंदी असाल, पण थँक्यू सो मच, मराठी बोलते, मला खूप बरं वाटलं. पहिल्यांदाच जॉईन झालात का फैजन खान? मी मराठी. हाय हाय हाय. ओ मी मराठी. अजून काहीतरी बोला की. कोकण व्हॅली लाईव्ह. हॅलो हॅलो, कोकण व्हॅली लाईव्ह कुठून बोलताय नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. निलेश दादा, तुझा मेसेज काय गायबच झाला, काहीच आला नाहीये. कोकण व्हॅली लाईव्ह यूट्यूब चॅनल, कोकण व्हॅली लाईव्ह. तर कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल, यूट्यूब चॅनल कोकण व्हॅली लाईव्हचं स्वागत करते आहे. तर थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. निलेश दादा म्हणतायत हाय. अवधूत दादा म्हणतायत ओके. अवधूत दादा म्हणतायत सोडवतो. मानसी बोलते लाई संपल्यावर जेवणार. मानसी तू जेवून घे, जेवून घे ग. बैराम दादा म्हणताय तुमचा व्यवसाय काय चालू? बैराम दादा, माझा व्यवसाय नाही आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे आणि मी हाऊसवाईफ आहे. होय. सुलक्षा म्हणता होय होय. देवेश परब हाय. बरा मा. होय होय देवेश दादा, मी बरा आहे. तुम्ही कसे असाय नक्की सांगा. आणि मानसी म्हणता निलेश दादा कोडी बोला की. स्वप्नील के म्हणताय ताईच्या चेहऱ्यावरून त्यांच्या साधेपणा, सरळपणा आणि बोलण्यातून त्यांची कृतज्ञता दिसून येते. खूप डाऊन टू अर्थ वाटतं मला तर. हेच ते कोकणी माणसांचं साधेपण असावं. थँक्यू स्वप्नील दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. मला खूप छान कॉम्प्लिमेंट तुमच्या सर्वांच्यामुळे ना, म्हणजे जेव्हा तुम्ही मला असं सांगता, कॉम्प्लिमेंट देता ना, तेव्हा माझा आत्मविश्वास अजून वाढतो. कारण मी जर आता विचार केला ना, म्हणजे 5-7 महिन्याच्या आधीचा, तर मला भीती वाटायची की कसं मी फेस करू लोकांना, की म्हणजे साध्या माणसांना आता कोण विचारत नाही, किंवा म्हणजे साधं म्हटलं की लोकांना वाटतं हॅ काय ती राहते साधेपणात असं. मला भीती वाटायची. पण आता जेव्हा ना लाईव्ह घेतल्यापासून माझा कॉन्फिडन्स वाढला आहे आणि खरंच खूप बरं वाटतं की मला मराठी माणसं सपोर्ट करत आहेत. थँक्यू स्वप्नील दादा आणि सर्वांचं लाईव्हमध्ये असलेल्या सर्वांना जे मला छान सपोर्ट करतात त्यांचं खूप खूप धन्यवाद त्यांना. सुलक्षा म्हणते सॉरी दादा. स्तुती म्हणते मी येते जेवण करून ताई, थांबा 10 मिनिट येते परत. हो स्तुती ताई, आरामात जेवा. मानसी म्हणते ताई कोडीला सुरुवात करा. मानसी तू कर कोडीला सुरुवात. अवधूत दादा म्हणताय 4 चालक करी 2 ढाल तरी 1 मासा मारी. 2 चालाक करी 2 ढाल तरी 1 मासा मारी. 1 मासा मारी. अरे बापरे, काय कठीणच आहे हे.
उत्तरं द्या, तोपर्यंत मी बाकीच्या कमेंट वाचते. निलेश दादा म्हणतायत मानसी मला कुठे येतात कोडी. फैज खान म्हणतायत हो ताई. थँक्यू सो मच फैज खान. तुम्हाला कोड्याचं उत्तर येतंय का नक्की द्या. आणि प्लीज चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी रोज लाईव्हला येते ताई. तर तुम्हाला दादा म्हणजे फैज खान दादा मी रोज लाईव्हला येते. जर तुम्ही मला सबस्क्राईब केलात आणि सपोर्ट केलात तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल आणि मला खूप आनंद होईल की तुम्ही माझ्यासोबत जॉईन झालात. स्तुती म्हणतात मानसी ताई कॉमेडी करायला लागली आहे. बरं आहे बरं आहे. माणसाने तर म्हणजे प्रत्येक वेळी हसत खेळत राहावं है ना. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्हाला स्माइल येते तुमच्या चेहऱ्यावर आणि तुम्ही खूप खुश होत असाल तर मी रोज लाईव्ह येईन. निलेश दादा म्हणते मानसी तुझ्याकडून शिकतोय कोडी. रामेश्वर दादा म्हणते जेवण केलं का, तब्येत बरी का सीज. हो दादा मी बरी आहे, बरी आहे. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद आहे त्यामुळे मी खरंच खूप बरी आहे. मानसी म्हणते दादा मी ब्ल्यू टिक दिलाय बघा. निलेश दादा तुम्हाला आणि प्रसाद दादांना काय दिलाय ब्ल्यू टिक. ब्ल्यू टिक कसला ग. होय मी कॉमेडी करते. सुलक्ष म्हणता आज बरा दिसतोय. म्हणजे मी रोज बरा दिसणार नाही काय सुलक्षा. निलेश दादा म्हणता मानसी मला नको ग ब्ल्यू, मी बिना ब्ल्यू ठीक आहे. प्रीतिया ताईला पण बोललो आहे मला ब्ल्यू वगैरे काय नको. मानसी तू तुझं चॅनल आहे, तू स्वतः हँडल कर. ब्ल्यू वगैरे कोणाला देऊ नको, तू स्वतःच हँडल कर. स्वतः पण हँडल करायला शिकायला पाहिजे. होय दादा देणार प्रीतिया ताईला ब्ल्यू टिक. अगं मला पण नको. स्वतःचं चॅनल स्वतः हँडल करायला शिकायचं. सुलक्षताई म्हणता काल गोव्यात इलय काय गो. सुलक्षताई मी गोव्यात नाही येऊ गो. स्तुती म्हणता मानसीताई काय करत आहे. स्तुती मानसीताई कोडी घालणार आहे आता. स्वप्नील दादा म्हणते माझ्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू आलं ना, बस माझा दिवस मस्त जातो. थँक्यू स्वप्नील दादा, थँक्यू सो मच. कधीतरी तुमची भेट होईल आमच्याशी. खरंच म्हणजे तुमच्यासारख्या माणसांना भेटायची खूप इच्छा आहे. मानसी म्हणते काय नाही स्तुती ताई. स्वप्नील दादा म्हणतायत ताईच्या ह्या हसण्याला 5 करोड. थँक्यू स्वप्नील दादा 5 करोड. मग काय मला सगळे येऊन गुदगुद्या करून हसवून जातील आणि तुमच्याकडनं प्रत्येक जण 5 करोड घेऊन जाईल बघा दादा. सत्यजित दादा म्हणतायत हाय ताई शुभ दुपार. सत्यजित दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. मानसी बोलते सत्यजित दादा नमस्कार. सत्यजित दादा मानसी पण तुम्हाला नमस्कार करून राहिली वय. हाय मानसी ताई. सत्यजित दादा आज काय आहे काय कोंबडा बिमडा. मानसी बोलते ओळखलात का सत्यजित दादा. सत्यजित दादा पण आपल्या चॅनलला रोज येतात, त्यांचा पण खूप सपोर्ट आहे आमच्या चॅनलला. सुलक्षताई म्हणता व्हिडिओ केलोय. कसलो गो व्हिडिओ केलंस. कसलो व्हिडिओ केलोय. सत्यजित दादा म्हणतात नाही मानसी ताई. ओळखलं का म्हणतात ते नाही म्हणतात मानसी ताईला. सॉरी ताई पण तुम्ही ओळखता का मला. मानसी ताई तुम्हाला विचारतायत. सचिन दादा आले आहेत महाडिक. जय शिवराज युवा कन्स्ट्रक्शन. शुभ दुपार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सचिन दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हला. अवधूत दादा म्हणताय चार चालक करी 2 भालकरी 1 माशा मारे. अरे उत्तर द्या रे कोणीतरी, माझ्या तर डोक्यावरूनच गेलं. मानसी उत्तर दे. मानसी म्हणते ओके नो प्रॉब्लेम सत्यजित दादा. सत्यजित दादा म्हणतात हाय सत्यजित दादा. मिस्टर सत्यम 100 मध्ये फक्त 2 होना काकू मुंबई सेल. येस सत्यम काका बरोबर बोललात, बरोबर. लाईक करा पहिले चॅनलला सत्यजित काका. सचिन दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू सचिन दादा, थँक्यू सो मच. तुमचं खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला येतात रोज, खूप भारी वाटतंय. मानसी म्हणते नाही सचिन दादा त्या कोड्याचं तुम्हाला उत्तर येतंय काय बघा.
मानसी म्हणतात नाही ओळखत तरी चालेल असं काय नाही सत्यजित दादा. स्तुती म्हणतायत सत्यजित दादा कोण आहेत? सत्यजित दादा आहेत ते रोज लाईव्हला येतात आणि आपले फॅमिली मेंबर आहेत यूट्यूबचे. सचिन दादा म्हणतात ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय सचिन दादा. सत्यजित दादा म्हणतात मानसी ताई सॉरी पण मी कुठं तरी बघितलं वाटतं. सत्यजित दादा तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये त्यांचे मानसी ताईशी बोलताय. सचिन दादा म्हणतात ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. फार्मवर आलो आहे ताई आता. अरे वा मग गावरान कोंबडं असणार मग. सुरेश दादा म्हणतात हाय ताई. सुरेश दादा हाय नमस्कार. कुठून बोलताय सुरेश दादा? सचिन दादा म्हणतायत झालं का जेवण ताई? जेवण बनवले दादा जेवायचं आहे. झालं का जेवण? म्हणते मानसी म्हणते ओळखत नाही ते मला सत्यजित दादा. हो का? निलेश दादा म्हणतात खूप कमेंट खूप फास्ट येत आहे. मस्त रिप्लाय द्यायला जमत नाही आहे. अरे नाही एवढं फास्ट जमत आहे ना. प्रत्येकाची कमेंट मला वाचावी लागते त्यामुळे एका त्यांच्या कमेंटला मला रिप्लाय द्यायचा आहे. असं नाही की मला येत आहेत मी 4 जणांची वाचणार 4 जणांची नाही असं नाही करणार आहे. भलेही मी त्यांचे लेट वाचेन पण मला प्रत्येकाचे कमेंटला रिप्लाय द्यायचा आहे. निलेश दादा बरोबर करते ना. सचिन दादा म्हणतायत ओम नमः शिवाय. सुलक्षाताई म्हणतायत तू बुल्क केलंय व्हिडिओ मा म्हणजे काय बुल्क? सचिन दादा म्हणतायत ओम नमः शिवाय. सुलक्षाताई म्हणतायत काल. सचिन दादा म्हणतायत ओम नमः शिवाय. सत्यजित म्हणते मानसी ताई आता ओळख झाली आता आपण फ्रेंड 100%. ओके बरं झालं. ओम नमः शिवाय. सचिन दादा म्हणते. सर्वेश दादा म्हणते हॅलो सुंदरी. हॅलो सर्वेश. स्वागत आहे तुझं लाईव्हला. सचिन दादा म्हणतात ओम नमः शिवाय. मानसी बोलते हो ताई ब्ल्यूचा दादा बोलले होते ना म्हणून मी बोलली. मानसी तू स्वतःचं हँडल कर खूप छान करशील. सुधाकर दादा म्हणतात आमचे रायगड म्हणजे शिवरायांची राजधानी. हो दादा मला रायगडला भेट द्यायची आहे. खूप मला म्हणजे मनापासून इच्छा आहे की रायगडला भेट द्यावे. सुलक्षताई म्हणतात दुचाकीवरून कुठेतरी जात होतीस ना. अगं तू माझा व्हिडिओ छान व्यवस्थित बघ आणि मग मला सांग. तू व्यवस्थित पाहिला नाही आहेस. मी गोव्याला नाही आलेली. मिस्टर सत्यम जय महाराष्ट्र जय कोकण जय अहिल्यानगर जय यूट्यूब जय लाईव्ह जय काकू. जय जय महाराष्ट्र सत्यम. सत्यजित म्हणतात प्रीतीताई आज नियोजन कोंबड्याचं. अरे वा मग यायला पाहिजे तुमच्याकडे. गोविंद पाटील काय कोडा आहे? गोविंद दादा प्लीज जरा वरती जाऊन पहा. एका दादानी कोडं घातलं आहे. प्लीज पाहाल का आणि उत्तर द्यायला नक्की प्रयत्न करा. स्तुतीताई म्हणते ताई माझी आय डी चेक केली आहे का इन्स्टाची? नाही ग ताई मला जरा टाईमच नाही भेटला पण करेन हा. मला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी नक्की करेन. अवधूत दादा म्हणते ताई मानसी ताई बोला लवकर आन्सर दे मानसी. मानसी म्हणते अवधूत दादा काय बोलू? अगं अवधूत दादानी कोडं घातलंय जरा पुढे जाऊन बघ. सत्यजित दादा म्हणते मानसी ताई या जेवायला आज गावठी कोंबडं. येणार मानसी ताई. शरद बोधक. शरद दादा नमस्कार कुठून बोलताय? स्वप्नील कानेरकर ताई जेवण झालं का? हो स्वप्नील दादा जेवण झालं. सत्यजित दादा म्हणतात मानसी ताई आठवलं आपली भेट याच लाईव्हला झाली होती बरोबर ना? हो दादा मी तेच सांगते याच लाईव्हला झालेली. तर म्हणताय स्वप्नील दादा म्हणताय हांबरून वासरले चाटती जवा गाय तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. ही कविता प्लीज मालवणीमध्ये केली तर छान वाटेल तुमच्याकडून. मी नक्की ट्राय करेन आणि 2 दिवस द्या मी नक्की ट्राय करेन आणि ती कविता बोलेन आणि शॉर्ट्सला टाकेन. मानसी म्हणते जाऊ दे आता ओळखत नाही सत्यजित दादा मग कसं येऊ कोंबडं खायला एवढं लगेच विसरत. तिथं आल्यावर दादा म्हणतील कोण मानसी कुठून आली कोंबडं नाही मिळणार. निलेश दादा मानसी एकाला देऊन ठेव ब्ल्यू कारण जर लाईव्हवर कोणाला ब्लॉक करायचं असेल तर तुझ्या आय डीने झाले तर तुला प्रॉब्लेम होतील म्हणून लाईव्ह घेणारे दुसऱ्यांना मॉडरेट बनवून ठेवतात ना. ओके मानसी बोलते हो निलेश दादा. सत्यजित दादा म्हणतात नाही
नाही विसरणार मानसीताई, आता पण या. ओके सत्यजित दादा. मानसीताई पण चालते ना तुम्हाला कोंबडं? हो चालतं चालतं आम्हाला सर्वांना. हाय सुशील दादा, कसे आहात तुम्ही? निलेश दादा म्हणते ताई पाणी पी जरा, घसा सुकला असेल. हो हो पिते. सुशील दादा म्हणते मी त्रिशा सुशीलची वाईफ. हो का वहिनी, कशा आहात तुम्ही? स्वप्नील दादा म्हणतायत मला कोकणकरांशी बोलायला खूप आवडतं. हो का? जय कोकण. ओमकार प्ररीत, हाय ओमकार दादा. पटापटा लाईक करा चॅनलला. द गुड सीओ, माझ्या बायकोचा बड्डे आहे, विश कर अंजली नाव आहे. ठीक आहे दादा. हॅपी बड्डे अंजली ताई. चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. ओमकार बोलतोय मानसी आली तर मी बोलणार बाबा. हो का? बरं आहे. निलेश दादा म्हणते स्वप्नील स्वागत आहे. स्वप्नील दादांना मालवणी लोकांशी बोलायला खूप आवडतं, तर इथं सर्व जास्त करून मालवणीच आहेत लोक. तर निलेश दादा म्हणतायत स्वागत आहे तुमचं. ओमकार म्हणते मानसी आली तरच मी बोलणार बाबा. मानसीला हजर करा. स्वप्नील दादा म्हणतात जय कोकण, जय कोकण, जय कोकणी, जय कोकणी. हे बघा निलेश दादा पण कोकणातलेच आहे. निलेश गोमरे म्हणून आहेत, गमरे गमरे म्हणून आहेत, ते पण कोकणीच आहेत. रोहित कापरे. रोहित दादा नमस्कार, कुठून बोलताय? अवधूत पाटील, गुड बाय ताई. अवधूत दादा का चाललात? अवधूत दादा का चाललात तुम्ही? बोला की. मिस्टर सत्य म्हणतात हॅपी बर्थडे टू यू काकू. सुशील म्हणतात मी छान ताई, तुम्ही कशा? सॉरी त्रिशा वहिनी मी पण छान आहे. तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं ना? स्वप्नील की माझी इन्स्टा आय डी आहे बघा ताई, जेणेकरून आपण लोक तिकडे कनेक्ट राहू. ओके, मी स्क्रीनशॉट मारून ठेवला आहे. मी नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन जेव्हा मला टाईम मिळेल ना, तेव्हा दादा मी नक्की कॉन्टॅक्ट करेन तुम्हाला. सुधाकर दादा म्हणतात आमचं कोकण आमचं जीव की प्राण. हो दादा, सर्व कोकण म्हणजे आपलं जीव की प्राणच आहे. तिथं गेल्याशिवाय आपल्याला काय म्हणतात ते समाधान मिळत नाही. असं वाटतं मृत्यू कुठे पण येवा, पण आपल्याला अग्नी तिथंच लागला पाहिजे आपल्या कोकणात, असं वाटतं ना. निलेश दादा म्हणते स्वागत आहे ओमकार. अरे ओमकार दादा, निलेश दादा मानसी असेल तरच ओमकार दादा बोलणार आहे. काय तू बोलतो? निलेश दादा म्हणते तुमचं घर दाखवा ना. अगं थांब खुशी. दादा मी घर नाही दाखवू शकत इथं, घर वगैरे नाही दाखवू शकत दादा, पण मी कोकणात गेल्यावर नक्की दाखवेन माझं कोकण. स्नेहल म्हणतायत हाय हाय स्नेहल ताई, जेवण झालं का? ओमकार म्हणतात अरे वा निलेश दादा आलात. निलेश दादा खूप टाईम झाला आले आहेत, तुम्हीच कुठेतरी मिस होता. स्वप्नील दादा म्हणतायत लाईक व सबस्क्राईब केलं, थँक्यू स्वप्नील दादा, थँक्यू सो मच. माझं रोज 1 वाजता लाईव्ह असतं स्वप्नील दादा. द गुड सीएम, पण माझी बायको मेली आहे. अरे देवा दादा, खरंच म्हणजे ना, जर हे सिरियसली सांगत असाल, खरंच असं झालं तर गोष्ट वेगळी आहे. पण जर असं मजाक मस्तीमध्ये सांगत असाल ना, तर खरंच खूप बेकार आहे. एखाद्याच्या मरणावर किंवा तुमचं लग्नच झालं नसेल आणि तुम्ही असं बोलताय तर खूप बेकार आहे. खूप चांगलं चांगलं बोला दादा. एक फनीचा गेम, फनी बायको मरणं किंवा नवरा मरणं हे फनी बात नाही आहे, त्यामुळे प्लीज चांगलं काहीतरी बोला.
सत्यजित दादा म्हणते चला आई बा येतो आता, तयारी करायची आहे कोंबड्याची. हो हो दादा, या या, आम्ही पण पोचतो फार्मवर तुमच्या कोंबडं खायला. रोहित कापरे म्हणतात कोकणमध्ये कुठे? मी आहे दादा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून बोलताय रोहित दादा, नक्की सांगा. स्नेहल ताई म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार स्नेहल ताई, काय करताय? निलेश दादा किती मेहनत आहे लाईव्ह घ्यायला. हो निलेश दादा, पण मला आता मेहनत घ्यावी लागणार आहे, कारण काय सांगू, माझे खूप म्हणजे मला माहिती आहे की मुलांमुळे मी कुठे बाहेर जाऊ शकत नाही, पण जे यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे त्यामध्ये तरी काहीतरी मी ग्रोथ करू शकते. तर मला ही मेहनत थोडीशी घ्यावी लागणार, अजून मेहनत करावी लागणार, आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद असेल तर मला खूप मजा येईल. स्नेहल घाडगे म्हणतात लाईक डन. थँक्यू स्नेहल ताई, थँक्यू. सुशील दादा वहिनी म्हणतायत आम्ही येणार आता कोकणला. हो हो वहिनी, नक्की या, नक्की या, नक्की या, स्वागत आहे. आणि आमच्या कोकणात एक डायलॉग आहे, यवा कोकण आपलोचा, म्हणजे या कोकण आपलाच आहे, असं आहे एक डायलॉग. तर नक्की या कोकणात. तानाजी एम, नमस्कार तानाजी दादा, कुठून बोलताय? मिस्टर सत्यम, थांब मानसीची आय डीवर येतो मग मेसेज करतो. ओके. निलेश दादा म्हणते मानसी हजीर हो, नाहीतर ओमकार दादा गायब होईल. रोहित म्हणतात कुर्डुवाडी, कुठे आहे हो रोहित दादा कुर्डुवाडी? ओमकार दादा म्हण निलेश दादा खूप दिवस नव्हता. निलेश दादा 2-4 दिवस नव्हता, पण जेव्हा असतो तेव्हा तो नेहमी येतो माझ्या बहिणींच्या लाईव्हला. कोणाच्याही लाईव्हला चुकवत नाही आहे, मानसी किंवा माझ्या किंवा रोशनीच्या. अरुण दादा म्हणते जॉबवरती निघालोय. ओके अवधूत दादा, सांभाळून जावा, आणि जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा लाईव्हला नक्की या. खूप छान मजा आली आज तुमच्याशी बोलून. निलेश दादा म्हणताय तुम्ही पहिला पाणी पिऊन घ्या. हो निलेश दादा, मी पिलं पाणी. मी म्यूट करून ठेवलंय. ताई म्यूट करून ठेवलेलं. आता मला परत वाचावं लागणार आहे. कुठून वाचले? थांबा मानसीची आय डीवरून येतो मग मेसेज करतो. ओके मिस्टर सत्यम. निलेश दादा मानसी हाजीर हो. रोहित कापरे कुर्दुवाडी, कुर्दुवाडी कुठे आहे दादा, नक्की सांगा. ओमकार परीत, निलेश दादा खूप दिवस नव्हता तुम्ही. निलेश दादा जेव्हा 2-4 दिवसच नव्हते, पण जेव्हा असतात तेव्हा मानसी, माझा आणि रोशनीताईचा तिघांचाही लाईव्ह अटेंड करतात, जसं त्यांना जमेल तसं. पण खूप सपोर्टिव्ह आहेत दादा, आले की खूप बरं वाटतं. अवधूत दादा म्हणतात जॉबवरती निघालोय. हो अवधूत दादा, काळजी घ्या. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल, आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा येऊ शकता तुम्ही लाईव्हला, खूप बरं वाटेल आम्हाला. सुशील म्हणतायत त्रिशा ताई म्हणतायत हो हो मीच केलं सबस्क्राईब. थँक्यू त्रिशा ताई, थँक्यू सो मच तुमच्या सपोर्टबद्दल. निलेश दादा ओंकार लास्ट वीक गडबडीत होतो यार, काव्याचा शो चालू होता त्यामुळे निलेश दादा खूप गडबडीत होता, पण थँक्यू निलेश दादा. सुनीता ताई म्हणतायत हाय हाय. सुनीता ताई झालं का जेवण? ओंकार दादा म्हणतो हाय. सुनीता ताई म्हणताय लाईक डन. थँक्यू, थँक्यू सुनीता ताई. ओमकार दादा म्हणतायत ओ
त्यानंतर सुशील दादा म्हणतायत ओके ओके. बी नाईस म्हणतायत कशा आहात. मी छान आहे, तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय नक्की सांगा. निलेश भावा आपण कसं तर टाइम काढून येत आहे तुम्ही पाहिजे. काय निलेश भावा आपण कसं तर टाइम काढून येत आहे तुम्ही पाहिजे म्हणजे काय. स्वप्नील दादा म्हणतात आपण नेहमीच बोलत असतो. हो हो, मला तुमच्याशी बोलायला खूप आवडतं. स्वप्नील दादा कोकणातल्या माणसांशी बोला प्रत्येकाक आवडतं आणि आमकां बरं वाटतं की तुम्ही आमच्या चॅनलला येताच बोलताच, खूप बरं वाटतं. ओमकार दादा म्हणतात कोणाची मिस एक्सपायर झाली. अरे एक ते दादा होते ते म्हणतात की माझ्या वाईफचा बड्डे आहे, हॅपी बड्डे बोल, अंजली काहीतरी. आणि मी म्हटलं हॅपी बड्डे अंजली. पण मग मी मेसेज करतात पण माझी बायको मेली. आता हे काय हे एखाद्या कसं बोलायचं ना. आपली दोस्ती चांगली जमते कोकणकरांची. हो हो, आपली दोस्ती खूप छान बनता, मजा येता. निलेश दादा म्हणता थँक्स ओमकार, बोल बाकी काय विषय. मानसी म्हणता होय आली निलेश दादा. मानसी जेवलीस का तू. ओमकार दादा हां आता मी बोलू शकतो. मानसी तू ऐकलंस का, ओमकार दादा जर ना तू आलीस तरच बोलणार आहे बघ हा. मानसी म्हणते मानसी ओमकार दादा नमस्कार. निलेश दादा म्हणते दोन दोन निलेश आहे, एक निलेश कोकणी आहे. निलेश दादा तुम्ही पण कोकणातले आहात आणि निलेश कोयंडे म्हणून पण आहेत ते पण दादा कोकणातलेच आहेत. तर दोन दोन निलेश दादा कोकणातले आहेत. निलेश दादा 1, निलेश दादा 2. ओमकार दादा म्हणते मानसी आता आपली खास झाले नाही का. आमची तर मानसी खास आहे, तुझं मला माहिती नाही खास आहे काय. मानसी मानसीच उत्तर देऊ शकते याचं की मानसी खास आहे का. स्वप्नील दादा आपलं कोकण खूप छान आहे. हो खुशी जेवता ना. आपलं कोकण खूप छान आहे खरंच. मजा येते कोकणात. कोकणात आल्याशिवाय आपल्याला चैन नाही आहे, आपलं मन नाही लागत. आता बघा माझ्या गावी जत्रा वगैरे सुरू होणार आहेत आणि आम्ही घरापासून लांब असल्यामुळे माझं मन नाही लागत आहे. पण खूप मजा येते यार. कोकण म्हणजे कोकणच आहे, स्वर्गापेक्षा सुंदर आहे. काय बोलणार ना. आणि आपल्याला ना सणांना जर घरी जाता नाही आलं ना खूप दुःख होतं. ओमकार मानसी आता आपली खास झाली ना म्हणजे मानसी तुला मिस्टर इंडियाचे वॉच मिळाले आहे का. ना सांगते ना गायब होतेस, न सांगता गायब होतेस. हो हो, मानसी न सांगता गायब होते बघा. स्वप्नील काय आपलं कोकण खूप छान आहे. हो दादा कोकण खूप छान आहे. अरे बाप रे किती मेसेज पडले आहेत आणि मी इथंच आहे. मानसी ओमकार दादा नाही समजलं कसं झालं नाही का म्हणजे मला पण नाही समजलं. अवधूत दादा म्हणतायत व्हेजवाले असे पाठवा अँड नॉनव्हेजवाले असे पाठवा. अवधूत दादा मी तर नॉनव्हेज असे आणि व्हेज पण असं. मानसी म्हणता निलेश दादा सॉरी हा काम करत होती. मानसी जेवलीस का. सुशील दादा अगं मी शॉपला आली आहे यांच्या. हो का मग कॉलेजला नाही गेलात का ताई. ओमकार म्हणतात अरे भाषा तशी आहे रे. ओके. मानसी ओमकार दादा काय बोललात समजलं नाही मला पण नाही समजलं ओमकार दादा काय म्हणतात. परत सांगाल का ओमकार दादा. ओमकार दादा म्हणते मानसी आता आपली खास झाली आहे म्हणून म्हटलं. सुशील दादा म्हणतात आवाज म्यूट. सॉरी दादा म्यूट झालेला. निलेश दादा म्हणतात मानसी बरं सगळे वाट बघत आहेत तुझ्या कोड्यांची. मानसी कोडं घालायला सुरुवात कर पण त्या आदित्य दादानी घातलं तर ते आपल्याला आलंच नाही. ओमकार दादा म्हणतात ए म्यूट काढा. काढला. मिस्टर सत्यम हो काकू आज माका तुकावाले नाही आले का. हे सगळे माका तुकावालेच असत. कालपासून आशिष कारलीस काय बोलतोय हा.
निलेश दादा म्हणतायत, निलेश गांभरे दादा म्हणताय तुमचा आवाज येत नाही आहे. आता येणार दादा. म्यूट केलेला. निलेश कोयंडे म्हणतात शिरा पडो याचा कसा होताला असं म्हणत असतो निलेश दादा. ऐकू. त्यानंतर निलेश दादा म्हणतात यूट्यूब का म्यूटचा बटन काढू क मेल करते यूट्यूबचा. अरे देवा, सॉरी सर्वांना. मानसीताई म्हणते निलेश दादा बघा किती लोक तुमची मनापासून वाट बघतात. हो निलेश दादा, आम्ही सगळी खूप वाट बघतो. निखिल जाधव नमस्कार निखिल दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. ओमकार परी, निलेश दादा खरंच मी मिस केलो तुला. काय हो सांगता हा निलेश दादा. ओमकार काय हो सांगता, काही एक मिस करूक नाही, आठवण सुद्धा काढूक नाही होती. नितीन बोरसे, कल कोणचा जेवण झालं का. जेवण झालं बघ, जेवायचा. खाना खाने का है, अभी खाना बना के हो गया. तुम्ही मराठी आहात का. नितीन दादा मी माझं जेवण बनवलंय पण जेवायचं आहे. निखिल जेवण झालं तुमचं. निखिल दादा जेवण झालंय पण जेवायचं आहे. मानसी थँक्यू. ओमकार दादा तुम्ही आज आलात नाही माझ्या लाईव्हला. थँक्यू दादा, आला नाही त्याबद्दल थँक्यू बोलते का मानसी. स्वप्नील के ताई, मानसीना तुमचा पत्ता सापडला का, तुम्ही भेटलात का. नाही दादा. मानसी आज लाईव्हला ओंकार दादा तुमची आठवण काढली होती मी. हो का, ओंकार दादाची आठवण काढली का. गहिनीनाथ, नमस्कार गहिनीनाथ, कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी स्वप्नील दादाच्या चुकून वाटलं होते की त्यांच्याजवळ पास राहते. ओके. नितीन दादा म्हणतायत नाही तुमचे जेवण झालं का. हा जेवण झालं. तू सुरू कधी करतेस मला काय समजत नाही राव. 11 वाजता असतं. ओमकार दादा थँक्यू. स्वप्नील दादा म्हणताय. मानसी काय ओमकार दादा, काय ओमकार दादा वाट बघत होती मी तुमच्या लाईव्ह मध्ये. ओमकार दादा म्हणते मानसी तुझी लाईव्ह टाइम काय आहे. 11 वाजता सकाळी आणि संध्याकाळी 6 वाजता. स्तुती म्हणते हाय. सुशील दादा म्हणते आवाज नाही येत आहे, आता येणार आहे दादा. सॉरी वहिनी. निलेश दादा स्तुती वेलकम बॅक. ओमकार दादा आत्ता सुरू कर मी आहे लाईव्ह. मानसी ओमकार दादा तुझ्या लाईव्हला येणार आहे, सुरू कर आत्ता, सुरू कर म्हणतोय. मानसी निलेश दादा असल्या उचक्या लागतील ना, खूप आठवण काढतो आम्ही पण हॉस्पिटलला नाही हा पाठवणार. मानसी म्हणते जाऊ दे आता ओमकार दादा कधी पण कुठे लाईव्ह घेऊ. सुशील दादा म्हणतात आमचं नागपूर पण खूप छान आहे. हो सुशील दादांचं नागपूर पण खूप छान आहे. ओमकार तुझं नोटिफिकेशन येतं रे. ओके. अवधूत दादा म्हणतात आम्ही भराडी देवीच्या यात्रेला येतो. वा दादा, पण मी अजून गेली नाही भराडी देवीच्या जत्रेला. मला घरातल्यांनी कोणी घेऊनच नाही गेले लहानपणी. स्वप्नील खरंच ते स्वर्गापेक्षा सुंदर कोकण. हो दादा खरंच. स्तुती येस मी आले, वेलकम. ओंकार म्हणतोय आता ताईचा येतं मला. ओके. मानसीमध्ये ओंकार जाऊ दे ओंकार दादा मला वाटलं येणार तुम्ही आता काय. मानसी खरंच इतका जिव्हाळा लागला आहे की काय सांगू. तुम्ही पण सर्व नियोजनाने मन जिंकले आहे. खूप मस्त वाटते तुमच्याशी बोलून. खरंच निलेश दादा खूप भारी वाटतं एक सर्वांशी बोलून. म्हणजे मला पहिला इंटरेस्ट नसायचा लाईव्हमध्ये, पण आता जी माणसं आहेत ना रोज येतात त्यांच्याशी बोलायला खूप बरं वाटतं. आणि टायमिंगवर मी येते का तर तुम्हाला कोणाला वाट बघावी लागणार नाही. ओमकार दादा जेवण झालं का स्तुतीताई विचारतात. ओमकार दादा म्हणतात हो स्तुतीताई तुमचं झालं का. मानसी बोलते निलेश दादा सोबत होती तुम्हाला मी इन्स्टाला शोधत होती. ओके. स्तुती आता जेवण झालं दादा. स्तुती बोलते ओमकार दादा पिंपरी चिंचवडून कुठे बोलत आहात तुम्ही. मानसी बोलते येस निलेश दादा तुम्ही आहातच तसे, तुम्हाला सगळ्यांना जीव लावण्यासारखे. खरं आहे मानसी, खरंच एकदम भारी बोलली. स्तुती म्हणते मी बीच पिंपरी चिंचवडमध्ये राहते.
त्रिशाताई म्हणते सुशीलच्या बाई आज सुट्टी घेतली, रोज रोज काय जायचं कॉलेजला, आज कंटाळा आला. बरं आहे मग. मानसी म्हणते म्यूट आहे ताई, आता काढलं ग. ओमकार म्हणते हाय. ओमकार परी हो का स्तुतीताई. कृष्णा आनंद देशमुख आईसर लवर ड्रायव्हर बोल. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या चॅनलला. लाईक करा मंडळी पटापटा, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मिस्टर वर्गेश हिंदी बोल रे. आपका स्वागत है चॅनल पर. ओमकार असू दे देवा आता, असू दे घेवा आता तुमचा निलेश दादा आल्यावर आम्ही लांब होणार घेवा. बघ ओमकार दादा कसा बोलतोय. परी खुशी हाय. मानसी बोलते खुशी अजून स्कूलमधून. खुशी आलीस. खुशी परी येणार आहे आता. तुझ्या नाकावर डबल टॅप केलं. विशाल दादा म्हणतात धन्यवाद. धन्यवाद विशाल दादा, थँक्यू सो मच. आणि सबस्क्राईब पण करा माझ्या डोक्यावर जाऊन. अवधूत दादा म्हणतात मानसी ताई तुमचं पण लाईव्ह आहे का. हो दादा, त्यांचं सकाळी 11 वाजता असतं. मानसी बोलते अवधूत दादा सकाळी असता माझ्या लाईव्हला 11 वाजता. मानसी बोलते निलेश दादा आल्यावर काही टेन्शन नाही लाईव्हला. हो ग मानसी ताई. मानसी बोलते होय ओमकार दादा, मी आल्यावरच तुम्ही बोलणार का. ओमकार दादा हो मानसी. मानसी म्हणते लव यू ताई, तू माझी ऑलवेज खास असणार. मी मरेपर्यंत. मरेपर्यंत अगं असं नको बरू, मरण्याच्या गोष्टी नको. आपण खासच आहोत एकमेकांसाठी. आमची परी आली आहे स्कूलवरून. काय झालं. चल कपडे काढ. अचानक दुखलं पोट. हो चल हे काढ, कपडे काढ आणि फ्रेश हो. असं पण केले ना तर. हो मानसी, आय लव यू टू मानसी. निलेश दादा म्हणते काय नागपूर 2013ला एक एक्झाम द्यायला गेलो होतो नागपूरला, सांगू का एक्सपिरियन्स. हो निलेश दादा नक्की सांग. स्वप्नील दादा म्हणते चला ताई उद्या बोलू, कामाला जायचं आहे. हो स्वप्नील दादा काळजी घ्या. स्वप्नील के एक इनोव्हेटिव्ह सांगतो बघा जमतंय का. लाईव्ह संपताना एक प्रार्थना म्हणत जा. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं रक्षण कर, कल्याण कर, आणि मग संपव. छान दादा, मी तसं नक्कीच करेन. थँक्यू सो मच. छान एक सांगितलात, त्यामुळे माझ्यातही एक छान बदल होईल आणि समोरच्यालाही खूप छान वाटेल. मानसी बोलते हो मग प्रीतिया ताई, निलेश दादा, ओमकार दादा, रोशनी ताई सुट्टी कुठे गेलं ग. स्तुती ताई पण सगळेच माझ्यासाठी खास आहेत. हो मानसी. स्तुती म्हणते आपण ग्रुपने सगळे भेटू. मानसी ताई, निलेश दादा, ओमकार दादा आपण सगळे कोकणात भेटू. सिंधुदुर्ग ताई आपण सगळे भेटायला जाऊ ताईला. हो नक्की या, आपण मस्त गेट टुगेदर करू. आम्ही कधी आमच्या शॉपला या. हो हो नक्की येईन, सर्वजण येतील. मानसी येस सुट्टीला स्तुती ताई नक्की भेटू आपण. तर हो मानसी नक्की भेटू. ओमकार म्हणतात हो स्तुती माका ताई मला स्तुती ताई म्हणू नका, स्तुती म्हणलं तरी चालेल. ओके स्तुती. ओमकार दादा म्हणतात स्तुती. स्तुती म्हणतात ओमकार दादा सांगा ना पिंपरी चिंचवड मधून कुठून बोलत आहात आपण. ओमकार दादा म्हणतात आपण 100% आपण सगळे भेटू.
स्तुती म्हणते आवाज येत नाही आहे ताई. अगं म्यूट केलेला थोड्या वेळासाठी. निलेश दादा म्हणते यूट्यूब फॅमिली मे महिन्यामध्ये भेटू सर्व. चांदा चौकडी वाढत चालली आहे. मस्तच, खूप बरे वाटत आहे. हो हो निलेश दादा, खरंच खूप बरं वाटतंय की चांगली माणसं आपण एकत्र सर्वजण येतोय. ओमकार दादा म्हणते तसं सांगता येत नाही हो स्तुती ताई. तर स्तुती ताई आवाज म्यूट झाला आहे. हो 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 ताई, मी आता केला. छान. स्वप्नील दादा म्हणते छान आहे परी. परी आताच नुकतीच स्कूलमधून आली. निलेश ओंकार, अरे असे नको समजू यार प्लीज, आपण सर्व एक आहोत. कारण आम्ही कोणत्या तरी बंधनात आहोत. आता त्याबद्दल मी काही नाही बोलू शकत. निलेश दादा असेल, निलेश दादा नसेल तर बाबा अख्ख्या लाईव्हमध्ये निलेश दादा आले नाही असंच चालू असतं. सुशीला, नागपूर सिटी एकदम बेस्ट आहे. हो नक्कीच विजिट देऊ ताई. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे तर मला स्तुती म्हटलं तरी चालेल. हो स्तुती. निलेश दादा म्हणते हॅलो परी, कसली मिठी मारली यार, मस्त. हो दादा, तिचं दरवाजा उघडला की तिचं तसं असतंच. आणि मलाही आवडतं. सुनील दादा म्हणतात हाय. हाय सुनील दादा, लाईक करा चॅनलला मित्रांनो. गप्पा मारतोय आपण, पण तुमचं एक लाईक असलं पाहिजे प्लीज. लाईक करा. एक ताई एक पिक पाठवला आहे बघ रिंगचा. हो हो मी बघते मानसी. ओंकार म्हणजे असू दे रे निलेश, मी काय आपल्या कामातून वेळ काढून येतो, पण काय नाही रे. ओके. निलेश दादा मानसीमध्ये प्रीती ताई तुझी आठवण तर हार्ट इथून येते. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. स्वप्नील के म्हणतात चला बाय, हरे कृष्ण. स्वप्नील दादा बाय बाय. ओमकार म्हणते आपल्या नादात आपण असतो पण. मानसी, अरे यार ओमकार दादा काय रागवताय, मजाक समजून घ्या. कुठला मजाक चालला मलाच काही कळलं नाही. किशन कुमार, हो दादा, धन्यवाद दादा, आहे मी. मानसी, अनिल दादा ढापणे का बोलला ताईला. असू दे ग, जाऊ दे. छोटे छोटे गलतियों पर हम नजरअंदाज कर लेते. ओंकार, अनिल आपण कुठून आहात बाळा. फक्त ह्यांचं एक चॅनल मी रिपोर्ट केला, मिसबिहेविंग चॅनल ब्लॉक. कोणालाही रिप्लाय करू शकत नाही. किशन कुमार म्हणू दे किंवा अनिल शर्मा म्हणू दे, परत कोणाला यूट्यूबला रिप्लाय देऊ शकत नाही, कमेंट करू शकत नाही. करू का दादा. त्यामुळे छानच व्यवस्थितच बोलायचं. अनिल आपण कुठून आहात बाबा बाळा. खेळ मर्दाचा डबल सप्त हिंद केसरी बकासूर फॅन. हाय, नमस्कार दादा, कुठून बोलताय, तुमचं चॅनल कुठून आहे नक्की सांगा. मानसी म्हणते अनिल दादा असे नका बोलू, ढापणे वगैरे प्लीज. अवधूत पाटील म्हणतात हाय. मानसी, अवधूत दादा जेवलात का मानसी विचारते. शंकर पाळ्या हाय. प्रेमसृष्टी हाय. चला बाय मानसी. निलेश दादा, निलेश प्रीतिया बाय बाय. ओंकार दादा. जितेंद्र पवार, आदिवास माणूस, जीवनात कधी निराश राहू नकोस, हमेशा खुश रहो माँ पार्वती कृपेने. हो जितेंद्र दादा, खरंच खूप छान बोललात. जीवनात कधी निराश राहूच नाही कोणी आणि हसत राहावे. तर खूप धन्यवाद, खूप खूप. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो ओंकार दादा, काय झालं, का चाललात. किशन मला माफ करा. बघा दादा, तुम्हाला जसं वाटतं तसं बोला, पण एक रिस्पेक्ट असते ती तुम्हाला द्यावीशी वाटली तर द्या, नाही तर राहू दे. थँक्यू सो मच माझ्या चॅनलला आल्याबद्दल किशन कुमार दादा. नको नको कोणाला रिपोर्ट करू नको ताई. हो रे दादा, मी तेच करत नाही. फक्त त्यांना सांगितलं की असाही एक ऑप्शन असतो जो मी करू शकते, पण मी नाही करत आहे. निलेश दादा म्हणतात माफ करणारे मोठे असतात.
हो दादा, मग तेच मी करते सध्या. सुशील त्यांची मी कमेंटसुद्धा हाईड नाही केली, तशीच ठेवली. सुशील दादा, ताई बंद करत आहे लाईव्ह. हो, मी आता करणारच आहे. अनंता बड़े, आपका नाम, चैनल को प्लीज़ लाइक करो अनंता जी, और किशन कुमार जी और प्रेमसृष्टी, शंकर बाळ्या, सर्वांनी लाईक करा चॅनलला. आणि आता मी थोड्या वेळाने लाईव्ह संपवते. मानसी बोलते, निलेश दादा कसं कसं आहे आमच्यासाठी तसं तू पण आहे ओंकार दादा. नाही नाही, आता आलो मी, बंद नका करू ना. अनंता बडे, हाय हाय. निलेश दादा म्हणते, मानसी तू डॉन 4 शिव्या दे मला, मग ओंकारला बरे वाटेल. हे भगवान, असं आहे का? निलेश दादा, तू का 4 गाळी घालून ओंकार दादा कसा बरा वाटतला? अनिल दादा नमस्कार. कसं असं वहिनी, कशी असा बाबू, कसं असा नक्की सांग. त्या दिवशी काय रिप्लाय देऊक नाही. सुशील दादा म्हणतात, आतापर्यंत बायको सोबत बोलल्या ना. काय तुम्ही दादा. स्तुती म्हणतात, ओंकार दादा गायब झाले वाटतं. हो वाटतो. भूक लागली काय? हा, भूक नाही लागली हा, पण सकाळी उठल्यामुळे, सकाळी लवकर उठतो ना, त्यामुळे असं गरगरल्यासारख्या वाटतं. थोडासा बोलान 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 म्हणजे काल दुखाक लागल्यावर, पण आपल्या माणसांसाठी बोलायचं लागतं. मस्त आम्ही. निलेश दादा हसता. ओके, लगीन बिगीन झाला काय अनिल दादा? मानसी म्हणता, निलेश दादा तुम्ही मोठे आहात, शिव्या कसं देणार? मानसी भारी बोलता. निलेश दादा, अगं मेसेज मिस केलेस तू भरपूर. हो का? काय मिस केले, काय मला समजत नाहीये. नाही रे दादा. मी काय माहिती नाही. अगं मेसेज मिस केलेस तू भरपूर. अरे नाही रे दादा, मी मिस नाही केले, जे जे आले ते वाचले. आणि तुम्ही बरी असास मा? होय दादा, मी बरी असे. सकाळी केलेले धनुताई फोन. निलेश दादा म्हणता, अगं दे त्यात काय, ओंकार आपलाच आहे. सुशील दादा म्हणतात, अरे मी कॅश मोर करत होतो. ओके ओके, ठीक आहे सुशील दादा. मानसी बोलते, ओके नको निलेश दादा, तुम्ही मला हक्कानंच ओरडता ते मला चालेल. आणि दादा, लगीन झालं आहे, घेऊन ये अहेर, घेऊन ये. अनिल दादा, काय होय होय अहेर, 100 101 रुपये, 201 रुपये की 501 रुपये? ताई रिंग बघ नंतर. हां हो हो, मी बघते. हा मानसी, नक्की बघते. मी गिराईक करत होतो ताई, म्हणून माझी बायको बोलली तुमच्याशी. हो का दादा, बोलली वहिनीताई बोलल्या, खूप बरं वाटलं. थँक्यू सो मच. 25 नंबरला लाईक करा पटापटा मंडळी. 25 नंबरला लाईक करा चॅनलला. निलेश, अगं मानसी, तुम्ही माझी इतकी स्तुती करता, तर दुसऱ्यांना आवडत असेल नसेल, माझ्यामुळे तुमचे बाकीचे दूर
जाऊ देत नको, मी तर आहेच यार नेहमी सोबत. असं काही नाही दादा. आम्हाला पहिला सपोर्ट करणारा तू होतास, आमच्या लाईव्हला छान बोलणारा. त्यानंतर बाकीची माणसं आलेली, पण तू बोललास की खरंच खूप बरं वाटतं, त्यामुळे आमच्यासाठी तू फर्स्ट आहेच. सुशील दादा, ही पण तुमच्यासारखीच आहे गोलू मोलू. कोण? तुमची बायको का? कोण तोडतंय ते? वो नहीं है, क्या कर रहे हो भैया? ये मांग रहा है वो इसका मम्मी। कौन? यू नहीं, ये ना उसको केले आएंगे। हाँ, इसको केले आएंगे भैया, मत निकालो। ये बहुत बड़ा हो जाएगा, अच्छे से केले आएंगे इसको। ही पण तुमच्यासारखीच सुशील. सुशील हो हो, बायको माझी मानसी कोण नाही दूर जात निलेश दादा, आणि तुमची तशी आहात म्हणून कोणीतरी तुमची आपुलकीने आठवण काढतात. ताई, खरं सांगू तर माझे पण डोळे पाणावले. माझ्यामुळे तुमचे नुकसान होऊ दे नको. दादा, आम्हाला नुकसानाची पर्वा नाही आहे. 1-2 सबस्क्रायबर नाही मिळाले किंवा 10 नाही मिळाले किंवा 100 नाही मिळाले, पण माणसं महत्त्वाची असतात. आणि आमच्या लाईव्हला जेव्हा आम्ही सुरुवात केली, पण माझं सांगते, बाकीच्यांचं नाही माहिती, पण माझ्या जेव्हा मी लाईव्हला सुरुवात केली तेव्हा तू एक पहिला कोकणी माणूस होता जो मला सपोर्ट केला. आणि तेव्हा मला काही शाळेचे शब्द सांगितले छान, तर मला ते खरंच खूप भारी वाटलं. आणि त्यामुळे तू आमच्यासाठी बेस्ट आहेस, आमचा दादा आहेस. जीवनात आम्ही कधी भेटू किंवा नाही भेटू काय माहिती नाही, पण इथं लाईव्हमध्ये बोलतोय ना, मग ते आहे रिलेशन चांगलं आपलं. सुशीलाने मत निकालो मना, केले आएंगे मना. मानसी, निलेश दादा, काय तुम्ही कोणाचे नुकसान नाही होत आहे? हो मानसी, काही कोणाचे नुकसान नाही होणार. काय झालं निलेश दादा, कोण काय बोललं? अगं ओमकार दादा असं बोललं, मला वाटतं. छोटी बहीण आहे हे निलेश दादा तुमच्यासाठी कधीही. निलेश दादा म्हणतात, ओमकार इतका चांगला बोलत होता आणि यार काय बोलू. जाऊ दे दादा, निलेश दादा. जर एखाद्याला एवढी इन्सिक्युरिटी कशाला पाहिजे ना. आहेस आमच्यासाठी खास तर आहेसच. आणि ओमकार दादा आमच्यासाठी, निलेश दादा पहिल्यापासून आहे. जेव्हा आम्ही स्टार्ट केले 1 महिन्यापूर्वीपासून तो आमच्याशी बोलतोय. तर त्याच्यासाठी आम्ही त्याची तारीफ करतोय म्हणून तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्हीही आमच्यासाठी खास व्हाल, पण थोडासा वेळ लागेल. छोटी बहीण आहे निलेश दादा तुमच्यासाठी कधीही. सुशील ताई, माझी पण बहीण आहे तुम्ही. हो सुशील दादा. काय यार गैरसमज नका करू, कोणी सांगले छान आहेत आमच्यासाठी.
हो निलेश दादा. मानसी म्हणते बरं चालेल जाऊ देत, मी तर नेहमी मराठी माणसांच्या पाठीमागे उभा आहे, प्लीज माझ्याबद्दल कोणीही गैरसमज करून घेऊ नका. नाही दादा कोणी नाही करणार, माझी बहीण क्यूट आहे. हो ना ताई. हो सुशील दादा हो. तर निलेश दादा काळजी करू नको, आणि माझ्या लाईव्हला तर तू यायचं ना, कोणी येऊ दे किंवा नको येऊ दे पण तुला यायचंच आहे. तर निलेश दादा आता मी पण लाईव्ह संपवते, तू टेन्शन घेऊ नकोस आणि कोणाच्या बोलण्याचा फरक करून घेऊ नकोस. स्तुती म्हणते परी खूप सुंदर दिसत आहे. थँक्यू. तर मंडळी चला मी लाईव्ह संपवते, उद्याच्या संध्याकाळच्या लाईव्हला नक्की भेटू. 6-7 वाजता वगैरे सुरू करेन. तर थँक्यू सो मच. लाईव्हला या नक्की संध्याकाळी. बाय बाय. बाय निलेश दादा. माझी जास्त ओढ प्रीतिया मानसी रोशनी सोबत आहे. हो दादा, कारण आपण जेव्हा मी लाईव्ह चालू केलं तेव्हापासून आपण एकत्र आहोत, बोलतोय. कधीतरी हे 4 दिवस फक्त तू नव्हतास, पण इतके दिवस तू आम्हाला सपोर्ट करतेस की नाही असं बोलू शकतेस तू. छान बिंदास बोल हे तू सांगितलं. त्यामुळे अजिबात कोणाच्या बोलण्याचं लक्ष नको देऊ, आमच्यासाठी तू खासच असणार आहेस. मानसी चालेल मी हे ठेवते, आणि स्वप्नील दादांनी सांगितल्याप्रमाणे मी एक प्रार्थना म्हणते. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. अजून काय होतं मी जरा वाचते. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं रक्षण. नाही मी पहिल्यापासून म्हणते हा. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं रक्षण कर, कल्याण कर. तर थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल. मानसी म्हणते निलेश म्हणते हो चल टाटा जेवून घे. हो निलेश दादा. आणि मानसी म्हणते निलेश दादा की टेन्शन नको घेऊ एवढं प्लीज, आणि कोणाचं मनावर नाही घ्यायचं निलेश दादा. मानसी निलेश दादा तुम्ही काही कोणाचं वाईट नाही केलं, सो प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. कदाचित तो निलेश दादा ओंकार दादा मस्करीत बोलला असेल. मानसी काही हरकत नाही, लाईव्हमध्ये चालतंच हे सर्व. मानसी बोलते आज जर कोणासाठी खास असेल तर बोलतात, त्यात काय एवढं. हो ना. निलेश दादा म्हणतोय विश्व प्रार्थना आहे ताई ती. हो हो. सदाशिव दादा हे लविंग प्रीती जेवण झालं. हो दादा आता लाईव्ह संपून जेवणार आहे. सुशील दादा म्हणतात अरे ताई या सुशीलने तुम्हाला आमची लव्ह स्टोरी सांगितली. हो हो सांगितली. उमेश म्हणतायत हाय. संध्याकाळच्या लाईव्हला नक्की या सुशील दादा, आपण नक्की, आणि वहिनी नक्की बोलू आपण. आता मी ठेवते, जेवते. बाय, काळजी घ्या. लाईक करा चॅनलला. सदाशिव दादा लाईक करा चॅनलला. 25 होऊन जाऊ दे. सदाशिव दादा लाईक करा चॅनलला. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. उमेश बाय. लाईक करा सर्वांनी. जेवण करा ताई. हो आता जेवते 3 वाजत आलेत. बाय बाय. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओके निलेश दादा थँक्यू सो मच. मला येतच नव्हती. रात्री भेटू. हो दादा 6 वाजता किंवा 7 वाजता नोटिफिकेशन येईल तुम्हाला जर सबस्क्राईब केलं चॅनलला तर. सुशील दादा म्हणते तुमच्यासाठी नागपूरची संत्र बर्फी घेऊन येणार मी. हो हो नक्की या. सिंधुदुर्गात तुमचं स्वागत आहे. तर थँक्यू सो मच. बाय बाय.